आपण काल थर्मोडायनामिक्स करत होतो रिवाइज. त्यातला थिअरॉटिकल पार्ट सगळा आपण बोलून झाला. न्यूमरिकल्सचा पार्ट थोडा बघूया. न्यूमरिकल्ससाठी सगळी इक्वेशन्स पहिली आपण लिहून टाकू एकत्र आणि मग पुढचं बघू. सो जसजसे आठवतील तसतसे ओळीनं घेतोय. वर्क डन पहिली कन्सेप्ट होती. वर्क डनचं इक्वेशन कुठल्या कंडिशन्स मध्ये आपण हे यूज करतो? इरिव्हर्सिबल प्रोसेस. दिस इज रिव्हर्सिबल प्रोसेस, त्यामुळे डब्ल्यू मॅक्स मिळतं आपल्याला. नॉर्मली आयसोथर्मल अँड रिव्हर्सिबल असं डायरेक्टली गिव्हन असतं. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स. नेक्स्ट वन, एन्थाल्पी. आपण कधीच एन्थाल्पी नुसती ऍब्सोल्यूट व्हॅल्यू ऑफ एच यू कधी कॅल्क्युलेट नाही करत, बिकॉज दे आर स्टेट फंक्शन्स. आपल्याला त्यातला चेंज घ्यायला लागतो. डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही ॲट कॉन्स्टंट प्रेशर. याचा अर्थ असा होणार आहे, डेल्टा एच इज इक्वल टू क्यू पी ॲट कॉन्स्टंट प्रेशर. का असं क्यूपी इज क्यू ॲट कॉन्स्टंट प्रेशर, म्हणजे मी इथं क्यूपी म्हणून सबस्टिट्यूट केला तर क्यूपी विल बी इक्वल टू डेल्टा यू मायनस डब्ल्यू, जो या डेल्टा एचच्या बरोबर जाईल. डेल्टा एच आणि क्यूपी इक्वल होऊन जातील. नेक्स्ट वन, सिमिलरली डेल्टा यू इज इक्वल टू क्यू व्ही. at constant volume. डेल्टा एच ऑफ रिॲक्शन, कुठली रिॲक्शन असेल मध्ये ती कॅल्क्युलेट आपल्याला करता आली पाहिजे. आपण नॉर्मली काय म्हणतो, डेल्टा एच ऑफ रिॲक्शन इज इक्वल टू डेल्टा एच ऑफ फॉर्मेशन ऑफ प्रोडक्ट्स मायनस डेल्टा एच ऑफ फॉर्मेशन ऑफ रिॲक्टंट्स. त्या सगळ्याची सम करायला लागते. सम ऑफ प्रॉडक्ट साइड मायनस सम ऑफ रिॲक्टंट साइड. heat of formation of element is 0. Delta H R, if bond enthalpies are given, काय होत असतं इथं? एक्झॅक्टली ऑपोजिट. बॉन्ड एन्थाल्पी ऑफ रिॲक्टंट मायनस बॉन्ड एन्थाल्पी ऑफ प्रोडक्ट्स. आहे तशी व्हॅल्यू डायरेक्ट सबस्टिट्यूट करायची. गिवन व्हॅल्यूज आर ऑलवेज पॉझिटिव्ह फॉर बॉन्ड एन्थाल्पीज. त्या केसमध्ये बॉन्ड एन्थाल्पी रिॲक्टंट मायनस प्रॉडक्ट परत एकदा सम करायला लागेल.
Next one, entropy. Change in entropy is equal to Q reversible upon T. Q reversible डेल्टा एच व्हॅल्यू आपण तिथं सबस्टिट्यूट करू शकतो, कारण इथं डेल्टा एच इज इक्वल टू क्यू आहे. डेल्टा एच डिवायडेड बाय टी. म्हणजे हीट ऑफ रिॲक्शन कुठली तरी दिलेली असेल, कॉम्बशन, सबस्टिट्यूशन, तर त्या रिॲक्शनसाठीचं एंट्रॉपी चेंज कॅल्क्युलेट करायला आपण डायरेक्ट यूज करू शकतो, हीट ऑफ फ्युजन वगैरे जे काही दिलेलं असेल. नेक्स्ट वन, delta S total is equal to delta S of system plus delta S of surrounding. And if it is greater than 0, that is positive, process is spontaneous. Non-spontaneous असेल तर delta S total is negative. And if delta S total is equal to 0, it is in equilibrium. पण आपण सराउंडिंगचं कुठं बघत बसणार आहे? सराउंडिंगचं सुद्धा कॅल्क्युलेट करता येतं. डेल्टा एस ऑफ सराउंडिंग्स इज इक्वल टू मायनस डेल्टा एच ऑफ सिस्टीम. सिस्टीमसाठी दिलेला जो असेल डेल्टा एच ची व्हॅल्यू, दॅट डिवायडेड बाय टी करायचं, फक्त साईन चेंज करून घ्यायची. हीट लिबरेटेड बाय द सिस्टीम विल बी ऍब्सॉर्ब बाय द सराउंडिंग्स, आणि त्याच्यामुळे लिबरेट झालेली एनर्जी यांना ऍब्सॉर्ब केली, साईन आपली चेंज होईल, म्हणून ते मायनस साईन घेतलेली आहे. ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली की डेल्टा एस सराउंडिंग मिळेल. डेल्टा एस सिस्टीम दिलेलं असतं, टोटल पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे चेक करायचं, आणि त्याप्रमाणे प्रोसेस स्पॉन्टेनियस आहे का नाही सांगायचं. इन्स्टेड ऑफ रायटिंग डेल्टा एस एंट्रॉपी चेंज, याच्यामध्ये सिस्टीम आणि सराउंडिंग दोन्ही बघितलं जातं, त्याच्याऐवजी आपण गिब्स फ्री एनर्जी नावाची कन्सेप्ट घेतो. दॅट इज ऑल्सो स्टेट फंक्शन. डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस. एव्हरीथिंग इज अबाउट द सिस्टीम. आणि आता डेल्टा जी इज ग्रेटर दॅन केलं असतं तर नॉन स्पॉन्टेनियस, लेस दॅन 0 निगेटिव्ह व्हॅल्यू स्पॉन्टेनियस. दिस इज डिलीटेड पोर्शन ऍक्च्युअली, पण तरी सुद्धा ही कन्सेप्ट म्हणून आपल्याला माहिती पाहिजे. आता काहीतरी संबंध कुठं तरी एंट्रन्स एक्झाम्सना वगैरे आला तर त्यावेळेला स्ट्राईक झालं पाहिजे. नेक्स्ट वन, डेल्टा जी इज इक्वल टू मायनस 2.303 आर पी लॉग के, इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. दोन चॅप्टर्स कंबाईन करू शकतो आपण. अँड डेल्टा जी is equal to minus NFE. E is electrode potential or EMF of cell. इलेक्ट्रोकेमिस्ट्री बरोबर सुद्धा आपण याला कंबाईन करू शकतो. ही इक्वेशन्स आहे. डिलीट करतो. आपण एक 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 प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा ट्राय करू. Two moles of an ideal gas are expanded isothermally from काहीतरी व्हॉल्यूम्स दिलेले. So we have V1, V2 at constant external pressure. P is equal to constant. Value दिलेली आहे 2 bar. So that is equal to P. P is equal to 2 bar. Calculate work done. दोन वेगवेगळ्या युनिट्स मध्ये कॅल्क्युलेट करायला सांगितलं. सो वर्क डनचं रिलेशन आपल्याला या गोष्टी आणि ही V1, V2 आणि प्रेशर
यांचं रिलेशन वर्क डन बरोबर करणारं इक्वेशन पाहिजे. आपण कुठलं इक्वेशन यूज करणार या केसमध्ये? W इज इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही. जे काय आन्सर येईल ते हे डेसिमीटर क्यूब आहे आणि हा बार आहे. याचा अर्थ वर्क डन विल बी इन डेसिमीटर क्यूब बार. इफ यू वांट टू कन्वर्ट इट इनटू जूल्स, जस्ट मल्टिप्लाय इट बाय 100. 100 ने मल्टिप्लाय करायचं, जूल्स मध्ये कन्वर्ट होईल. नेक्स्ट पॉइंट कडे जातो, नेक्स्ट क्वेश्चन कडे. बघा, 3 मोल्स ऑफ एन आयडियल गॅस म्हणजे n इज इक्वल टू 3 आर एक्सपांडेड म्हणजे वर्क डन बाय द सिस्टीम. म्हणजे व्हॅल्यू आपल्याला निगेटिव्ह आली पाहिजे. आयसोथर्मली म्हटलंय बट नॉट रिव्हर्सिबली. सो आपण डब्ल्यू मॅक्स नाही बघत आहे, नुसतं डब्ल्यू बघायचंय. या व्हॉल्यूम पासून या व्हॉल्यूम पर्यंत. सो दिस इज V1, दिस इज V2. ऍट टेम्परेचर दिलंय, अगेन्स्ट प्रेशर 2 ATM म्हणजे प्रेशर पण दिलेलं आहे. वर्क डन लिटर ऍटमॉस्फिअर अँड जूल्स. काय करणार? सेम इक्वेशन, W इज इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही. प्रेशर इज गिवन, 2 व्हॉल्यूम्स दिलेले आहेत. फक्त आपल्याला हे सेंटीमीटर क्यूब आणि लिटर यांचं एकमेकांमध्ये कन्व्हर्जन करून घेतलं पाहिजे, म्हणजे आन्सर बरोबर येईल. शक्यतो ते लिटर मध्ये कन्वर्ट करायचं, कारण इथं आपल्याला आन्सर विचारताना लिटर ATM मध्ये विचारलेलं आहे. सो याला कन्वर्ट लिटर मध्ये करा, म्हणजे 0.3 होईल. म्हणजे 2.5 मायनस 0.3 म्हणजे डेल्टा व्ही ची व्हॅल्यू येणार आहे 2.2. मायनस प्रेशर इज 2 इंटू 2.2 म्हणजे मायनस 4.4 इतके लिटर ऍटमॉस्फिअर असा आन्सर येईल. याला कन्वर्ट करायचं असेल जूल्स मध्ये तर काय करतो आपण? मल्टिप्लाइड बाय 101. इथं 1 लिटर ऍटमॉस्फिअर इज इक्वल टू 101.3 जूल्स. हे कन्वर्ट करायचं. नेक्स्ट बघू. सेम आहे, वर्क डन कॅल्क्युलेट करायचंय. 4 मोल्स आयडियल गॅस एक्सपांडेड, 2 व्हॉल्यूम्स दिलेत, प्रेशर दिलंय. सेम इक्वेशन. नेक्स्ट, 1 मोल गॅस एक्सपांड्स बाय 3 लिटर्स म्हणजे डायरेक्टली डेल्टा व्ही ची व्हॅल्यू दिली आहे. अगेन्स्ट हे प्रेशर दिलेलं आहे. कॅल्क्युलेट वर्क डन. सेम इक्वेशन यूज करणार. फक्त आपल्याला लिटर ऍटमॉस्फिअर मध्ये आन्सर मिळेल फर्स्ट. हा लिटर आहे, हा ऍटमॉस्फिअर आहे. कन्वर्टेड इंटू जूल्स आफ्टरवर्ड्स बाय मल्टिप्लाइंग इट विथ 101.3. आणि मग त्यालाच कॅलरीमध्ये कन्वर्ट करायचं असलं तर, कॅलरीमध्ये कन्वर्ट करायचं असलं तर आपण काय करतो? एवढं मल्टिप्लाय करायचं लिटर ऍटमॉस्फिअरच्या आन्सरला. डिलीट करतो. नेक्स्ट वन. 1 मोल ऑफ अ गॅस इज कॉम्प्रेस्ड म्हणजे वर्क डन ऑन द सिस्टीम आहे, म्हणजे पॉझिटिव्ह आलं पाहिजे. फ्रॉम एवढं आहे V1 टू अ सर्टन फायनल व्हॉल्यूम V2 जे माहिती नाहीये, अगेन्स्ट एवढं प्रेशर. द वर्क ऑप्टेन दिलेलं आहे. तर W इज इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही परत, विच इज इक्वल टू मायनस पी V2 minus V1, which is equal to pressure is given. Say 1.2 into 10 raised to minus 5. So this is given. Into V2 calculate करायचं आहे minus V1 is given. 500 सेंटीमीटर क्यूब आहे. हे पास्कल आहे. तर याला मीटर क्यूब मध्ये कन्वर्ट करा. मीटर क्यूब मध्ये कन्वर्ट जर केलं याला, तर व्हॉल्यूम आपल्याला पाहिजे तसं SI सिस्टीम मध्ये मिळेल. इफ कन्वर्टेड टू मीटर क्यूब. म्हणजे मग आन्सर डायरेक्टली जूल्स मध्ये आपल्याला दिलंय तसं मिळू शकतं. सो दिस इज ऑल्सो SI युनिट, दिस इज ऑल्सो SI युनिट, बट दिस इज नॉट सेंटीमीटर क्यूब. CGS आहे, तर मीटर क्यूब मध्ये त्याला कन्वर्ट करा. नेक्स्ट वन.
बरोबर. 16 grams of oxygen expand isothermally. Expand म्हणजे by the system, म्हणजे निगेटिव्ह आलं पाहिजे. Isothermally and reversibly, it means W max. Temperature is given. Till volume is doubled. Volume doubled आहे म्हणजे V2 is equal to 2 multiplied by V1. Calculate work done. काय पाहिजे आपल्याला इक्वेशन? W max is equal to volumes are given. The equation will be minus 2.303 nRT log V2 upon V1. So what is V2? It's 2 into V1. So हे log 2 असं शिल्लक राहील इथं. व्हॅल्यू सगळ्याचे मिळालेत का? आपल्याला W max कॅल्क्युलेट करायचा आहे. n ची व्हॅल्यू दिली आहे का? नाही दिलेली. तर ती कॅल्क्युलेट केली पाहिजे फ्रॉम 16 grams ऑफ ऑक्सिजन. सो दॅट विल बी हाफ. बरोबर आहे ना? 32 grams ऑक्सिजन म्हणजे 1 मोल. सो 16 grams म्हणजे 0.5 कॅल्क्युलेट करून काढलंय. याची व्हॅल्यू कॉन्स्टंट असते, ती दिलेली पण येतं ब्रॅकेटमध्ये, पण दरवेळेला देतील याची गॅरंटी नाही. 8.314 ज्यूल्स पर केल्विन पर मोल. आन्सर येईल ते ज्यूल्स मध्ये येणार आहे. टेम्परेचर इज गिवन. काय टेम्परेचर दिलंय? हे 300 केल्विन. V2 अपॉन V1 इज 2. लॉग 2 न त्याला मल्टिप्लाय करायचंय. लॉग 2 न मल्टिप्लाय करत असताना लक्षात काय घ्यायचं, इथं मिस्टेक्स काय होतात, आपण लॉग 2 घेतो आणि आपण या मल्टिप्लिकेशन साठी डायरेक्टली त्या लॉग 2 ची व्हॅल्यू, लॉग घेतलाच आहे ना आपण, म्हणून आपण आहे तसंच्या तसं त्याला ऍड करत बसतो. दॅट इज रॉंग. आपल्याला लॉग 2 न मल्टिप्लाय करायचंय, म्हणजे परत एकदा त्या लॉग 2 ची व्हॅल्यू त्याचा लॉग घेऊन पुढे गेलं पाहिजे. म्हणजे मी काय म्हणायचा प्रयत्न करतोय, W max is equal to minus 2.303 nRT log V2 by V1, which is equal to minus 2.303. n ची व्हॅल्यू आता आली 0.5, r ची व्हॅल्यू 8.314, टेम्परेचर वॉज 300 into log V2 by V1 12. So log 2 is equal to 0.3010. So आता minus 2.303 into 0.5 into 8.314 into 300 into 0.3010. So नॉर्मल मल्टिप्लिकेशन म्हणून बघितलं पाहिजे आपल्याला. आपण काय करतो नॉर्मल मल्टिप्लिकेशन साठी? याचा लॉग प्लस याचा लॉग प्लस याचा लॉग प्लस याचा लॉग प्लस याचा लॉग. हा जो लॉग आलेला आहे वरच्या स्टेपचा, त्याचा परत एकदा लॉग घेतला पाहिजे. इथं आपल्याकडनं मिस्टेक होत असते, हे करत नाहीत बरेच वेळेला आपण. लक्षात ठेवा, लॉगची व्हॅल्यू घेतली, त्याला मल्टिप्लाय करायचं, म्हणजे सिंपल त्याचं मल्टिप्लिकेशन साठी यूज करायचं. सर तिथे 0.5 कसं आलं होतं ते सांगू शकता? 16 grams आहे ना. What is N? N is equal to given weight divided by molecular weight. Divided by 32 केलं पाहिजे. Next one. Calculate the maximum work done, W max. 24 grams oxygen. परत एकदा N ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली पाहिजे. 24 divided by 32. Expand isothermally and reversibly, म्हणजेच work done is max from हे pressure, हे pressure. So this is P1, this is P2. युनिट सेम आहेत का बघा? युनिट सेम नाही आहेत, तर त्याला कुठल्या तरी एका युनिट मध्ये कन्वर्ट करून घेतलं पाहिजे. कुठलाही चालणार आहे. समजा मला सोपं लगेच हे दिसतंय 100 किलो पास्कल्स, म्हणजेच 100 वरती किलो काढून टाकलं तर 1000 येईल त्याच्या पुढं पास्कल्स, म्हणजे याचा अर्थ होतो तो 10⁵. बरोबर आहे ना बघा? 10⁵ येईल. इकडे सुद्धा 10⁵ आहे P1 अपॉन P2 करताना, तर त्याचा आन्सर 1.6 शिल्लक राहील P1 बाय P2 चं. म्हणजे आता हरकत काय करणार आपण? W max is equal to minus 2.303 nRT log P1 by P2.
लॉग 1.6 येईल, विच इज इक्वल टू -0.303. एन ची व्हॅल्यू काय येते 24 डिवायडेड बाय 32 म्हणजे 3/4 म्हणजे 0.75 इंटू आर ची व्हॅल्यू 8.314. टेम्परेचर दिलंय का, दिलंय 298 केल्विन. ते टेम्परेचर टाकलं. मग त्यारखच लॉग 1.6 ची जी व्हॅल्यू येईल ती व्हॅल्यू नॉर्मल मल्टिप्लिकेशन साठी यूज करायची आहे. त्यामुळे त्याचा सेकंड टाइम लॉग घ्यायला लागतो आपल्याला. ओके, नेक्स्ट पुढच्या इक्वेशन कडे जाऊ. कार्बन मोनॉक्साइड एक्सपांड्स आयसोथर्मली रिव्हर्सिबली 300 केल्विन, डुईंग एवढं किलो जूल्स वर्क, so that is W max. If the volume changes from हे म्हणजे हे V1 आहे, हे V2 आहे, म्हणजे 20 डिवायडेड बाय 10 म्हणजे ते 2 येणार आहे. कॅल्क्युलेट N ऑफ कार्बन मोनॉक्साइड. एन ची व्हॅल्यू आपल्याला काढायची. इक्वेशन तर सेम यूज करणार आहे. डाऊट असेल कुणाला तर विचारा. सेम टाईपची एक्झाम्पल्स इथं सगळीकडे असतात. सेम इक्वेशन, त्यातल्या त्यात हे थोडं वेगळं आहे म्हणून हे पटकन घेतो. आयसोथर्मल अगेन्स्ट कॉन्स्टंट प्रेशर म्हणजे हे नॉर्मल W इज इक्वल टू -P डेल्टा V इथे यूज करायचं. बी साठी काय सांगितलं, आयसोथर्मली अँड रिव्हर्सिबली म्हणजे हे W मॅक्सचं इक्वेशन इथं घ्यायचं. आणि इंटू व्हॅक्यूम म्हणजे P इज इक्वल टू 0 म्हणजे ते फ्री एक्सपान्शन आहे, म्हणजेच वर्क डन इज इक्वल टू 0 असं त्याचं आन्सर आलं पाहिजे. ते सुद्धा कॅल्क्युलेट करा ज्या वेळेला प्रॅक्टिस कराल त्यावेळेला. नेक्स्ट पॉईंट कडे जातो. नेक्स्ट टाइप ऑफ न्यूमेरिकल्स. फर्स्ट लॉ, आणि एन्थाल्पी. हे इथं आलेत प्रॉब्लेम्स. बरोबर, अ गॅस एक्सपांड्स फ्रॉम 5 लिटर्स टू 20 लिटर्स म्हणजे काय करणार आपण, दिस इज V1, दिस इज V2. At constant pressure, P is given. The system is supplied with एवढे joules of heat. म्हणजे this is Q. Calculate W and delta U. काय करणार, W कसं कॅल्क्युलेट करणार, W is equal to -P delta V. दिलेत का सगळ्या गोष्टी, दिलेल्या आहेत. P दिलाय, 2 व्हॉल्यूम्स दिलेले आहेत, कॅल्क्युलेट करता येईल. आणि नेक्स्ट सेकंड काय कॅल्क्युलेट करायला सांगितलंय, डेल्टा U. डेल्टा U कसा कॅल्क्युलेट करणार, डेल्टा U इज इक्वल टू Q प्लस W. W व्हॅल्यू येईल ती इथं सबस्टिट्यूट करायची. हीट इज सप्लाइड सो इट इज पॉझिटिव्ह. कळतंय ना बघा. ओके, एक्सपान्शन आहे याचा अर्थ वर्क डन निगेटिव्ह येईल आपलं. जे काही आन्सर निगेटिव्ह आलेलं असेल निगेटिव्ह आन्सर आपल्याला इथं सबस्टिट्यूट करायचं आहे. म्हणजे 300 जूल्स मायनस समथिंग असं काहीतरी त्याचा आन्सर येईल डेल्टा यूचं. ओके, इम्पॉर्टंट इज हे जे दिलेलं आहे दिस इज लिटर ॲटमॉस्फिअर. डायरेक्ट जर त्याची व्हॅल्यू तिथं सबस्टिट्यूट केली तर चुकलं सगळं. युनिट्स लिटर ॲटमॉस्फिअर मध्ये आपल्याला वर्क डन मिळणार आहे. सो फर्स्ट वी नीड टू कन्वर्ट इट टू जूल्स फर्स्ट. कसं कन्वर्ट करणार, लिटर ॲटमॉस्फिअर टू जूल्स मल्टिप्लाय बाय 101.3. नेक्स्ट, कॅल्क्युलेट चेंज इन इंटरनल एनर्जी म्हणजे डेल्टा यू कॅल्क्युलेट करायचं. वेन गॅस इज एक्सपांडेड म्हणजे वर्क डन इज निगेटिव्ह बाय सप्लाइंग एवढे जूल्स ऑफ हीट म्हणजे Q इज इक्वल टू पॉझिटिव्ह, जी काय व्हॅल्यू आहे ती सप्लाय केली आहे. म्हणजे वेन वर्क डन इज एवढं 800 जूल्स आहे बट इट इज निगेटिव्ह. त्यांनी इथं देताना -800 दिलं नाहीये बघा, आपल्याला ते मायनस करून घेतलं पाहिजे बिकॉज इट इज एक्सपांडिंग. महत्वाचं आहे. बाकी इक्वेशन सिंपल आहे. डेल्टा यू इज इक्वल टू Q प्लस W. Q ची व्हॅल्यू 1200 जूल्स.
प्लस आहे आणि प्लस डब्ल्यू ची व्हॅल्यू -800 आहे. म्हणजे हे आन्सर 400 ज्यूल्स येणार आहे. अदरवाईज आन्सर जर हे आपण चुकीचं घातलं साइन याची तर 2000 ज्यूल्स आलं असतं. ओके, सो चुकणार याचा आन्सर डायरेक्ट. डिलीट करतो. नेक्स्ट वन, अ सिस्टीम ऍब्सॉर्ब्स 500 ज्यूल्स. ऍब्सॉर्ब केलंय म्हणजे क्यू पॉझिटिव्ह. परफॉर्म्स एवढं वर्क डन बाय द सिस्टीम आहे. सो वर्क डन बाय द सिस्टीम इज पॉझिटिव्ह. कॅल्क्युलेट डेल्टा यू. किती येणार? 500 प्लस 200 इट इज 700 आन्सर. ओके, नेक्स्ट वन. काय करायचं आहे? जर रिॲक्शन दिलेली असेल आपल्याला डायरेक्टली, तर रिॲक्शन दिल्यानंतर आपल्याला काय करायला लागतं? इक्वेशन काय काढायला सांगितलंय? कॅल्क्युलेट वर्क डन. W इज इक्वल टू मायनस डेल्टा NRT. मगाच्या आपल्या लिस्टमध्ये हे इक्वेशन लिहायचं राहिलंय बहुतेक. W इज इक्वल टू मायनस डेल्टा NRT. डेल्टा N गेशियस नंबर ऑफ मोल्स, प्रॉडक्ट्स मायनस रिॲक्टन्स. म्हणजे काय येईल पहिल्या केसमध्ये? हे 2 मायनस 3 म्हणजे डेल्टा N किती आला? -1. R ची व्हॅल्यू 8.314. T ची व्हॅल्यू काहीतरी 50 डिग्री सेल्सिअस दिलाय. कन्वर्ट टू केल्विन. 300 समथिंग काहीतरी आन्सर येईल. 300 काहीतरी 273 प्लस 50 323. त्याचं जे काय आन्सर येईल ते मिळेल आपल्याला. बट वर्क डन विल बी पॉझिटिव्ह इन दिस केस. म्हणजे कॉम्प्रेशन आहे. एकदा बरोबर आहे ना, कॉम्प्रेशन होणार आहे ना, चेक करायचं. 2 + 1 3 मोल्स पासून 2 मोल्स फॉर्म झाले. सो देर इज डिक्रीज इन नंबर ऑफ मोल्स. त्याच्यामुळे आपोआपच प्रेशर कमी होईल. बरोबर चाललंय, म्हणजे नंबर ऑफ मोल्स सुद्धा कमी होतील. लीच ॲटलियस प्रिन्सिपल. डिलीट करतो. सेम लॉजिक. काय करायचं? W इज इक्वल टू मायनस डेल्टा NRT. gaseous number of moles. This is a gas. This is also gas, but this is not. म्हणजे रिएक्टंट मध्ये gaseous number of moles नाहीच आहेत. So what is delta N? Delta N is this 2 + 1 3 minus 0, that is 3 into R ची व्हॅल्यू 8.314 into T ची व्हॅल्यू हीच घेतो मी 50 323. जे काय आन्सर येईल दॅट विल बी निगेटिव्ह. निगेटिव्ह आलं म्हणजे वर्क डन बाय द सिस्टीम म्हणजे एक्सपान्शन आहे, म्हणजे नंबर ऑफ मोल्स वाढले पाहिजेत. ते वाढलेत का एकदा चेक करायचं. इकडे सॉलिडच आहे, इकडे गॅस आहे, म्हणजे नंबर ऑफ मोल्स वाढले, ते एक्सपान्शन होणार. बरोबर. गॅस ऍब्सॉर्ब्स एवढी किलो जूल्स हीट, सो दॅट इज क्यू. ऍब्सॉर्ब्स आहे म्हणजे पॉझिटिव्ह. ए इफ व्हॉल्यूम रिमेन्स कॉन्स्टंट डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. व्हॉट इज डेल्टा यू? काय करायला लागेल? डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू म्हणजेच क्यू मायनस पी डेल्टा व्ही, आउट ऑफ विच डेल्टा व्ही इज 0. म्हणजे डेल्टा यू इज इक्वल टू क्यू, असा याचा आन्सर आहे. If in addition to the absorption of heat, surroundings perform एवढं kilojoules work on the sample. Surrounding न वर्क डन केलेलं आहे ऑन द सॅम्पल, म्हणजे ऑन द सिस्टीम. वर्क डन ऑन द सिस्टीम इज पॉझिटिव्ह.
तर या दुसऱ्या केसमध्ये काय होईल? दुसऱ्या केसमध्ये डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू आणि क्यू ची व्हॅल्यू दिलेली आहे 4000 प्लस वर्क डन इज गिवन पॉझिटिव्ह 2000. त्यामुळे टोटल 6000 आन्सर येईल. किलोजूल्सच आहेत का दोघंही? येस, किलोजूल्स. डिलीट करतो. या टाईपची इथं सगळी एक्झाम्पल्स आहेत. आता आपण जे काही केले त्याच टाईपची सगळी एक्झाम्पल्स आहेत. तर मी टाईप चेंज करतो फक्त. डिफरंट टाइप्स ऑफ एन्थाल्पीज. हीट ऑफ इव्हॅपोरेशन ऑफ इथिल अल्कोहोल म्हणजे C2H5OH इव्हॅपोरेशन म्हणजे लिक्विड टू C2H5OH गॅस ऍट एवढे डिग्री सेल्सिअस एवढं प्रेशर व्हॅल्यू दिलेली आहे. तो डेल्टा एच ऑफ वेपरायझेशन इज गिवन. हीट सप्लाय करायला लागेल का इव्हॅपोरेशनसाठी का रिलीज होती तेवढी एनर्जी? सप्लाय करायला लागेल. सो इट मस्ट बी पॉझिटिव्ह kilojoules per mole. So this is positive. If 100 grams ethyl alcohol vapor is condensed, what will be delta H of condensation? कंडेन्सेशन म्हणलंय, वेपरायझेशन नाही. तो डिरेक्शन उलटी कन्सिडर करतायत. आता ते काय करूयात आपण 1 मोल लिक्विड पासून याची 1 मोल तयार करतोय. आधी 1 मोल साठी कॅल्क्युलेट करू. 1 मोल साठी दिलंय आय मीन. तर 100 ग्रॅम्स साठी सेम प्रकार कन्सिडर करू. याचा मॉलिक्युलर वेट काय? C224 प्लस हायड्रोजनचे टोटल 6 प्लस ऑक्सिजनचे 16. सो 46 म्हणजे 46 ग्रॅम्स इव्हॅपोरेशन करायला 38.6 किलोजूल्स एवढी हीट लागते. 100 ग्रॅम्स साठी किती? दिस विल बी डेल्टा एच ऑफ वेपरायझेशन इज इक्वल टू हे जे काय आन्सर येईल ते. देअरफॉर डेल्टा एच ऑफ कंडेन्सेशन काय होईल? -x. व्हॅल्यू फक्त साइन चेंज होईल. समजतंय ना? बघा सर परत सांगा ना. कुठलं नाही कळली स्टेप? ना काहीच कळलं नाही. हे कळलं का? हीट ऑफ इव्हॅपोरेशन म्हणलेलं आहे. म्हणजे हे लिक्विड टू गॅस कन्सिडर करायचं सेम कंपाऊंड. म्हणजे हा 1 मोल घेतला तर आपण 1 मोलच तयार होईल का? येस. म्हणजे 1 मोल म्हणजे 46 ग्रॅम्स इव्हॅपोरेशन झालं तर त्याची ही व्हॅल्यू दिलेली आहे. म्हणजे 1 मोल किंवा 46 ग्रॅम साठी एवढी. आपल्याला विचारली 100 ग्रॅम साठी. 100 ग्रॅम साठी किती काढता येईल का नाही? ओके. येस. सो दॅट विल बी x. सो व्हॉट इज x? हीट ऑफ वेपरायझेशन आहे. पण विचारलंय काय आपल्याला? कंडेन्सेशन. म्हणजे डिरेक्शन उलटी आहे म्हणजे साइन मायनस. डिलीट करतो. नेक्स्ट बघा, हीट ऑफ सोल्युशन अँड हीट ऑफ हायड्रेशन ऑफ AgF एवढी आहे, ही एवढी आहे. लॅटिस एनर्जी काय? लॅटिस एनर्जीचा डायरेक्टली फॉर्म्युला आहे. लॅटिस एनर्जी कॅल्क्युलेट करण्याचा या दोघांपासून काय फॉर्म्युला आहे? लॅटिस एनर्जी आणि हीट ऑफ हायड्रेशन आणि याचं बघा, दोघांच्या डिफरन्सेसला इक्वेट आपण एकाला करणार आहे. डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा एच मायनस डेल्टा एच. आता कुठलं ते आपण विचार करूया. डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा एच मायनस डेल्टा एच काय येऊ शकतं बघू आपण. आपल्याला काढायला काय सांगितलेलं आहे? हीट ऑफ सोल्युशन दिलाय, हीट ऑफ हायड्रेशन दिलाय. हीट ऑफ सोल्युशन किती दिलाय त्याला आपण म्हणूया डेल्टा H1. हीट ऑफ हायड्रेशन दिलाय याला म्हणून आपण डेल्टा H2 आणि कॅल्क्युलेट करायचं आपल्याला डेल्टा HL लॅटिस एन्थाल्पी म्हणजे क्रिस्टल फॉर्म होणार आहे.
सोल्युशन, हायड्रेशन. हीट ऑफ सोल्युशनचा अर्थ काय होत असतो? डिझॉल्व्ह झाला. हीट ऑफ हायड्रेशन म्हणजे काय अर्थ होत असतो? इच आयन इज सेपरेटेड अँड सराउंडेड बाय सॉल्व्हंट मोलिक्युल्स. सो डेल्टा H1 आणि डेल्टा H2 त्याचा अर्थ होत असतो डेल्टा H3 इज इक्वल टू H2 मायनस H2. म्हणजे सिंपल लँग्वेज मध्ये असं करूयात आपण, डेल्टा H ऑफ लेटंट हीट ऑफ latent lattice energy, crystallization energy is equal to heat of hydration minus heat of solution. डिलीट करतो. बघा बॉन्ड एन्थाल्पी दिली आहे H2 मोलिक्युलची आणि हायड्रेशन एनर्जी हायड्रोजन आयनची दिली आहे. बघा बरं विचार करून जरा. हेसेस लॉ यूज केला ना तरी सुद्धा तुम्हाला हे सॉल्व्ह करता येतील. ऍक्च्युली 3 रिएक्शन्स 2 रिएक्शन्स ज्या काही दिलेल्या असतील राईट डाऊन सेपरेटली आणि हेसेस लॉ अप्लाय करा. म्हणजे एका रिएक्शन मधनं दुसरी रिएक्शन, रिक्वायर्ड रिएक्शन कशी आणायची, रिएक्शन 1+2 -3 वॉट एव्हर जे काय असेल ते त्याच्याप्रमाणे कॅल्क्युलेट करता येऊ शकतो. म्हणजे आपल्याला बॉन्ड एन्थाल्पीसाठी काय मेन्शन केली पाहिजे? रिएक्शन बॉन्ड एन्थाल्पी म्हणजे H मायनस H सिंगल बॉन्ड H यूज H प्लस H, बॉन्ड एन्थाल्पी झाली. हायड्रेशन एनर्जी म्हणजे काय झालं? हायड्रेशन एनर्जी म्हणजे अच्छा बाय द हे गॅशियस स्टेट्स असले पाहिजे. त्याच्यानंतर दुसरं काय सांगितलं? हायड्रेशन एनर्जी ऑफ H प्लस आयन. H प्लस गॅशियस स्टेट मध्ये घेतला प्लस हायड्रेशन आहे म्हणजे वॉटर बरोबरची रिएक्शन. काय फॉर्म होणार आहे? म्हणजे ॲक्वियस म्हणतो मी तिथं, म्हणजे जास्त सिंपल जाईल. प्लस ॲक्वियस फ्यूज H प्लस आयन ॲक्वियस. ते दुसरं डेल्टा H मिळाला. त्याच्यानंतर कॅल्क्युलेट एन्थाल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ H प्लस. डेल्टा H ऑफ F इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. हीट ऑफ फॉर्मेशन म्हणजे काय? रिएक्शन असली पाहिजे. हीट ऑफ फॉर्मेशन कॅल्क्युलेट करायचे म्हणजे H2 प्लस ॲक्वियस गिव्स H प्लस. इकडे मला हाफ करायला लागेल कारण ज्याला फॉर्म करायचं दॅट शुड बी ऑलवेज 1 मोल. ही रिएक्शन रिक्वायर्ड आहे आपल्यासाठी.